अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह या बरकातहू। मैं हमारा अब्बा के ज़माने से हमारा 30 साल से दुकान है केजे गोपाल में। हमारा दुकान ने हमें अभी पांच वो दुकान से हमारा अब्बा के नाम से अभी पांच दुकाना बनाया। हमें वो पांच दुकाना में एक दुकान यहाँ राजू नगर में बनाया। वो दुकान का नाम ख़राब करने के लिए ये मेरे दुश्मन आ मेरे अपने दे रहे मेरा दुकान में काम को है सोला ये काम कर को मेरा नाम बदनाम करने के वास्ते दुकान का नाम बदनाम करने के वास्ते ये काम करे ऐसो ऐसा क्या भी नहीं है। मेरा दुकान में तोल रंदे छोकरा रंदे दुकान में छोकरा दा रंदे कौन भी गलत काम कर को नहीं ऐसा काम कर को हमारा नाम बदनाम करने के वास्ते ये करी सो सब सही है। कौन भी क्या भी गलत समझो ना को सब अच्छा है। हमारा दुकान में दुश्मन हमारे बहुत ही ये दुश्मन गिरी से हमारे पर हसद जलन से मैं इसके ऊपर कंप्लेंट लिखा को पूरा कर को ये न्यूज़ दे रहा हूँ सो उन्हें आको माफ़ी भी मांगा उन्हें कबूल लिया अभी ये काम करी हूँ मैं गल को पूरा जानबूझ को करिया सो उन्हें गल कबूल लिया ये वास्ते अरिश है छोटे मोटे बातों को बातों को दे सब सही है शुक्रिया। सलाम अलैकुम सबको। ये हमारे गुड्डू का दुकान है ये सभी हमें एक ही चेक किंग मटन इंस्टॉल करके बोल को ये जो आया था ये कौन की इससे जलन से उसे काम कर डाले उसे हमें बैठा बैठा छोकर दाम मिल को वो क्या की एक बना डाल को ये होगा सो ये मरे सो बकरे ये वो सभी झूठ वो ये चुपके बेकार की अफवाह उठाए सो गलती मेरे से होगी मैं माफ़ी चाहता हूँ। उसका दुकान ये मेरा दुकान सभी एक ही चेक सभी बेकार का होगा सो टोल माप में इसमें क्या भी कमी नहीं है। उन्हें दुकान क्लिक होने देकर को 600 रुपये डाल को कौन की क्या की कस्टमर ये कर डाल को उसे कौन की एक ये करना था अगर को बोल को क्या की कर डाले वो हमने वीडियो आया था हमें वो जाको क्या की होगा सो वो हमारा एक हमीद कर गोबल को था उससे तरफ से होगा सो गलती होगा उससे मैं माफी मांग रहा हूँ सर। एक्चुअल माहिती ಹೇಳಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಾವು ಬಹಳ ದಿಸದಿಂದ ಇವರತ್ರ ತಗೊಳ್ತಾ ಇದೀವಿ ಆತರ ಏನು ನಮಗೆ ಕಣ್ಣು ಹಿಡಿದಿಲ್ಲ ಈಗ ಯಾರೋ ಬೇಗದಿರೋರು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಅವರು ವಿಡಿಯೋ ವೈರಲ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ಈ ತರ ಕಮ್ಮಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಬಟ್ ಆತರ ನಾವು ಬೇರೆ ಕಡೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ತೂಕ ಎಲ್ಲ ಮಡಿಸಿದೀವಿ ಆತರ ಏನು ಇರೋದು ಇದಾಗಿಲ್ಲ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಸ್ವಲ್ಪ ಆಗದಿರೋರು ಇರ್ತಾರೆ ಅವರು ಅಂಗಡಿ ಹೊಸ ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಎಲ್ಲ ಭಾಳ ಅದೃಷ್ಟಿ ಎಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ರೇಟು ಕಡಿಮೆ ಇದೆ ಸ್ಲೇಟಲ್ಲೆಲ್ಲ 600 ರೂಪಾಯಿ ಅಂತ ಹಾಕಿದ್ದಾರೆ ಬೇರೆಯವರು 640ಗೂ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ 620ಗೂ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸೊ ಆ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ಗೋಸ್ಕರ ಇವ್ರಿಗೆ ಆ ಥರ ಮಾಡಿರ್ಬೋದು ಅವರು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಆಮೇಲೆ ಅವರು ತಪ್ಪು ಅಂತ ನಾವು ಕ್ಷಮೆ ಕೇಳಿದ್ದಾರೆ ಅವರು ಬಟ್ ನಾವು ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಈ ಥರ ವೈರಲ್ ಏನಕ್ಕಾಗಿದೆ ಹೊಸ ಅಂಗಡಿ ಓಪನ್ ಆಗಿರೋದು ಆಮೇಲೆ ಇವರು 30 ವರ್ಷದಿಂದ ಸರ್ವಿಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇವ್ರದ್ದು ಕೆಚಿಕೋಪಲ್ಲು ಬೇರೆ ಬೇರೆ ಏರಿಯಾದಲ್ಲೆಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಅಂಗಡಿಗಳು ಇದೆ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಹೊಸದು ಒಂದು ಬಾಳ್ಕೆ ಆಗಲಿ ಬೇರೆಯವ್ರಿಗೆ ಒಂದು 20 ರೂಪಾಯಿ ಕಮ್ಮಿಗೆ ನಾವು ಸಹಾಯ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಮಾಡೋವ ಅಂತ ಇದು ಎಲ್ಲ ಮಟನ್ ಎಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಒಳ್ಳೇದಿದೆ ಆ ಥರ ಏನೂ ಬೇರೆ ಇಲ್ಲ ಅದು ಯಾವುದೋ ಸಾಯಿಗೆ ಬಿಟ್ಟಿರೋದು ಆ ಥರ ಅದು ಮಟನ್ ಸೇಲ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಆ ಥರ ಏನಿಲ್ಲ ಏನಕ್ಕಂದರೆ ನಾವು ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ತಿಂತಾ ಇದ್ದೀವಿ ನಾನು ಕಡಿಮೆ ಅಂದರೆ ಒಂದು 20 ವರ್ಷದಿಂದ ಇವ್ರ ಫಾದರ್ ಇದಾರಲ್ಲ ಆವಾಗಿಂದ ನಾನು ಕೆ ಜಿ ಕೊಪ್ಪಲಲ್ಲಿ ಅಂಗಡಿ ಇದೆ ಇವ್ರದು ಆವಾಗಿಂದ ನಾನು ಇವ್ರ ಜೊತೆ ಮಾಂಸ ತೊಗೊಂಡು ಮದುವೆಗೆಲ್ಲ ತೊಗೊಂಡಿದ್ದೀವಿ ಯಾವತ್ತೂ ಒಂದು ಕೆಟ್ಟ ಹೆಸರು ಬಂದಿಲ್ಲ ಇವ್ರ ತಂದೆ ಇಸ್ ವೆರಿ ಗುಡ್ ಪರ್ಸನ್ ಕಿಂಗ್ ಮಟನ್ ಇಷ್ಟ ಅಂದರೆ ಕೆ ಜಿ ಕೊಪ್ಪಲಿಗೆ ಭಾಳ ಹೆಸರು ಮಾಡಿರೋದು ಅಂಗಡಿ ಅವ್ರದು ಮೊನ್ನೆ ಬಂದು ಬಿಚ್ಚಿದ್ದಾರೆ ಭಾಳ ಮಾಂಸ ಎಲ್ಲ ಭಾಳ ಒಳ್ಳೇದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ 3 ತಿಂಗಳಿಂದ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ ಅದ್ಯಾರು ಪಾಪ ಬೇಕಾದವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಅದೆಲ್ಲ ಮಾಮೂಲಿ ಅದು ಬಿಸ್ನೆಸ್ಸಲ್ಲಿ ಮಾಮೂಲಿ 600 ರೂಪಾಯಿಂದ ಮಾಂಸ ಕೊಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಮಿಸ್ಸಸ್ಸು ಎಲ್ಲ ಬಂದು ತಗೋತಾರೆ ಇಲ್ಲಿ ಯಾವತ್ತೊಂದು ಕೆಟ್ಟ ಹೆಸರು ಬಂದು 20 ವರ್ಷ ಕೆಟ್ಟ ಹೆಸರು ಬಂದಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಈಗ 3 ತಿಂಗಳು ಕೆಟ್ಟ ಹೆಸರು ಮಾಡೋ ಚಾನ್ಸಸ್ ಇಲ್ಲ ಅದು ಯಾರು ಆ ಪೊಸಿಷನ್ ಅವ್ರು ಮಾಡಿರೋದು ಒಳ್ಳೆ ಮಾಂಸ ಕೊಡ್ತಾರೆ ಒಳ್ಳೆ ಹೆಸರು ಇದೆ ರೀಸನಬಲ್ ರೇಟು 600 ರೂಪಾಯಿಂದ ಕೊಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ ಒಬ್ಬರು 640 620 ಆ ಥರ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ ರೀಸನಬಲ್ ರೇಟ್ ತೊಗೊಂಡು 600 ರೂಪಾಯಿಂದ ಕೊಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಎಷ್ಟು ಲೇಬರ್ಸ್ ಜನರಲ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಮೈಸೂರು ಸಿಟಿಗೆ ಬಂದು ನಾನು ಚೆಕ್ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೀನಿ ತಕ್ಕಡಿ ಎಲ್ಲ ಭಾಳ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಅದ್ಯಾರೋ ಒಬ್ಬ ಇದಾಗಿಲ್ಲ ಬಂದು ಹೇಳಿದ್ದಾನೆ ಭಾಳ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಸರ್ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಗ್ಯಾರಂಟಿ ಇದೆ ಇಲ್ಲ 3 ತಿಂಗಳಿಂದ ನಾವು ಗ್ರಾಹಕರು ಮಾಂಸ ತಗೊಂಡೋಗಿ ತೂಕ ಮಾಡಿ ತಗೊಂಡ್ಬಂದು ತಗೋತಾ ಇದ್ದೀವಿ ಯಾವುದು ಮೋಸ ಇಲ್ಲ ಯಾವ ವಂಚನೆ ಇಲ್ಲ
ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಚೆನ್ನಾಗಿರೋ ಮಾಂಸ ತಗೋತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಾವು ಗ್ರಾಹಕರು, ಅದು ಮಳವಳ್ಳಿ ತಾಲೂಕಿನವರು, ನಾವು ತಗೋತಾ ಇದ್ದೀವಿ. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वरकातुहू. मैं यह दुकान में खड़ने वाला हूँ. मेरा नाम अफसर पाशा फ्रेशी. मेरे मौजूदगी में जैसा सभी है ना, हमारे दुश्मन दुकान के दुश्मन है ना, हमारे दुकान के पास भेज को हमारा गलत फहमी करा को. हमारे दुकान में तोल कम है, चीज़ अच्छी नहीं है, दुकान अच्छा नहीं है, आदमियाँ अच्छे नहीं है. अगर कोई ऐसा अगर को हमारा नाम ख़राब कर रही, हमारे दुकान में गोश्त पूरा प्योर नाटी माल कटाते समय बकरा सभी पूरा अच्छा माल तोल सब सही रहता है. और आजू बाजू कहाँ होना तो भी हमारे दुकान में चक्कर आ लो. अल्लाह के फजल से हमारे दुकान में एक महीना दो महीना हुआ दुकान खोल को. अल्लाह के फजल से बहुत अच्छा कामयाबी मिल को है हमारे दुकान. हमारे दुकान में हमारे कस्टमर बहुत भरोसा कर रहा है. ये भरोसा हमारा तोड़ने के वास्ते है, हमारे दुश्मन है ना, हमारे दुकान का नाम ख़राब करने के वास्ते और हमारा नाम ख़राब करने के वास्ते, हमारी चीज़ और क्वांटिटी क्वालिटी की अच्छी नाम ख़राब करने के वास्ते ये सब काम ग्राहकों ही